नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला झटपट पनीरची भाजी बनवून दाखवणार आहे। ह्याच्या अगोदर मी पुष्कळ अशा रेसिपी टाकलेल्या आहेत पनीरचे, ह्याची लिंक मी ह्याच्या खाली देते। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। तुम्ही लाईक बी करत नाही आणि कमेंट बी करत नाही। कढई गरम करत ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया। 1 चमचा तेल टाकायचं आणि तेल चांगलं गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्यात थोडंसं जिरं टाकायचं, कढीपत्ता आणि मोठ्या आकाराचे 2 कांदे एकदम बारीक कापून घेतलेले आहेत बघा। बारीक कापलं की नाही मग कालवण चांगलं मिळून येतं। आता हे कांदा आपण चांगला भाजून घेऊया। कांदा भाजलेला आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, मिक्स करून घेऊया। कमी साहित्यात एकदम झटपट अशी भाजी बघा। आता ह्याच्यामध्ये बघा 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं असं कुटून घेतले। पेस्ट करून टाकलं तरी पण चालेल। आता हे पण 1 मिनिटभर परतून घेऊया। मिनिटभर परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये बघा एक मोठ्या आकाराचं टमाटर बारीक कापून घेतलेलं आहे। असं पनीरच्या भाजीला ना थोडंसं टमाटर जास्तच टाकायचं, मोठं होतं। बारीक असले तर तुम्ही 2 टाकले तर चालेल। 250 ग्रॅम पनीरसाठी आहे बरं का हे सगळं। आता हे पण आपण मिनिटभर परतून घेऊया। टमाटर टाकल्यावर बघा 2 मिनिटं मी परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि मिरची पावडर 1.5 चमचा मी मिरची पावडर टाकणार आहे। तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे टाका आणि गॅस बारीक केलेला आहे मी। ते मिक्स करून घेऊया। मी थोडंसं परतून घ्यायचं ह्याच्यामध्ये, पहिलं परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये गरम मसाला पावडर 1 चमचा, खूप साऱ्या रेसिपी टाकल्यात बघा मी गरम मसाल्यांच्या। आता हे हलवून घेऊया। हलवून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे धने पावडर असेल तर टाका, नाही टाकलं तरी पण चालेल, काय चवीला काय फरक पडणार नाहीये। आता ह्याच्यामध्ये आपल्याला बघा ही अर्धी वाटी पाणी टाकायचे। आता हे मिक्स करून घेऊया। गॅस बारीकच आहे आपला। मिक्स करून घेतले बघा पाणी टाकल्यानंतर, तर अशा पद्धतीत झालेलं आहे बघा। मस्त अशी ग्रेव्ही होते। तर हे सगळं मध्ये करूया आपण। गॅस आपला बारीक आहे। 2 ते 3 मिनिटासाठी आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया। काढून बघूया आपण आता। बघा किती मस्त असा मसाला झालेला आहे हा, अशा पद्धतीचा। आता ह्याच्यामध्ये आपण पनीर टाकून घेऊया। हे 250 ग्रॅम पनीर आहे बघा, तुकडे करून घेतलेले। तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे केले तरी चालते। जर तुम्हाला तशा रेसिपी बघायच्या असतील वेगवेगळ्या पद्धतीनं, मी भरपूर अशा वेगवेगळ्या पद्धतीनं टाकलेल्या आहेत पनीरच्या रेसिपी। सगळ्याची लिंक मी तुम्हाला ह्याच्या खाली देते, करून बघा। 1 नंबर हॉटेलसारखी ग्रेव्हीची वगैरे सगळे मिक्स करून घेतले। आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि ती पण मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपण असं एका जागी करूया। आणि गॅस अजून बारीक आहे बघा, गॅस बिलकुल फास्ट केलेला नाही। तर अजून 5 मिनिटं आपण झाकून ठेवूया। 5 ते 7 मिनिट ठेवले बघा झाकून, एकदम बारीक गॅसवर ठेवलं होतं बघा। अशा पद्धतीने झालेले झटपट एकदम भाजी पनीरची, मस्त अशी होते। तुम्ही करून बघा, सोप्या पद्धतीमध्ये, घाईमध्ये असं कामावरनं आलं कधी खाऊ वाटलं तर असं करून खाऊ शकता तुम्ही। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।